guys, welcome to the new video. Guys, आज आम्हाला हांगा डेमानी आता आमगे बॉयज आमकां सोडून गरोवपाक गेला आमकां सकाळ सकाळ पळोवपाक वयता चली ब्लॉग करते ओ बोय यश हेलो गाइस अब बंटी काम उलेना आमगे यशा कोलकाता उरतले वय आमको सोडून बघ गरोवपा येला हांवे बरं किती काढले हांवें काढला किती लागल रे वाटी घेऊन येला हांवें जिवाणे दिश्टी पडला अरे हे guys बरं बायला कोण जोलेला मेळे होय रे सिद्धांत अब बोय आयला ता पीठ लोटर लोटर घालता. वेगळे कितने दरे दरे आणि किती घालता आणि रे ते नुस्तीच्या लायता आपण ते ओलाय घातले आम्ही काय वेळा नसते बी बाबडा वजनच्या रावला काय आला ना नुसते घालता तर पण काय ना अहो याच कित म्हणता आता इसवण काढलो तो फ्लोट लायला उदक डीप असा काय साहेब फुल उदक डीप असा काय बाण बांधले नाही रे काटले ना अंगातला मेळा काय टाके बरं टाके लागलो पिस्तोल काढला ही, ही. पिस्तोल शेपडी तर रे का काढलो बाया घाल्या ते काय नीतू दर मर नीतू दर काळीच टाके रे टाके मरे ओबो फटफट्टा आणि दाखवत ओबो अनेक कोण ते आणि कोण इल्ले सिद्धांत बी काढता ओबोय कोण अबू फटफट्टा असले काढले बोया म्हणता तोंडाला पोत्या भितर घाला म्हणता आता मोरता एक पडलो दीदी ओबो घालता अजून गाल लागला एक लागला असा त्याचा रिलीज केले नुसते चोट बारीक लागला आता ओ किती रे चोट बारीक नाही रे अजून काय लागलं ना जानता घराटी वैद दिसता तांबडे तांबडे किती बांधला आणि तोंड अनेक लागलो हळद लागली लागली असं वाटतं आम्ही म्हण रे मस्त ब्लॅक पॅन्ट कड्या बांगड सोड रे ना काय कोण ना का मारता सोड पर रे सोड रे काय एकदम सोड रे काय लायनी गाइस हम यहाँ पर आए देमानी नदी किनारे यहाँ पर अभी सिद्धांत बाब गराटे लेके हो रहे हैं और यहाँ पर हमारा पहले यहाँ पर किस तरह की मच्छियाँ मिलती है जनाब किती बांधा चॅनल किती घर बांधा काय चॅनल असा नाव किती रे गेले गोवन वायसी ये क्या
मिठू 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 मी आता क्रिकेट खेळपाय वयता कांयच लागल ना काय म्हणा काय लागल यस आता आम्ही खवयता रे देवळाकडे वयता कित्याक म्हणलं क्रिकेट खेळपानी गाच आमी क्रिकेट खेळपा येयल्ले म्हळ्यार सगळे जाण मोबायल पळयताले त्या वेळा कडेन बसून तें आमी खेळना चल गायज बरें